हॅलो एव्हरीवन, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक खास रेसिपी जी सध्याच्या वातावरणासाठी अतिशय सुटेबल आहे। ती म्हणजे सध्या होणारा कफच कास किंवा जो खोकला आहे, कफयुक्त, छातीमध्ये कफ जमलेला आहे, श्वास घ्यायला त्रास होतोय, त्यासाठी आपण पंचभौतिक चिकित्सेतील एक सुंदर अशी रेमेडी बघणार आहोत। आणि यासाठी फक्त तुम्हाला 3 घटक द्रव्यांची आवश्यकता असते, जे तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये तुम्हाला ते मिळू शकतात। तेव्हा सर्वप्रथम आपण घेऊया बेहड्याचं चूर्ण 1 चम्मच। 1 चम्मच घ्यायची आपल्याला ज्येष्ठ मधची पावडर आणि 1 चम्मच घ्यायची आहे अडुळसाची पावडर। हे तीनही कंटेंट तुम्हाला एकत्र करायचे आहे आणि 4 कप पाण्यामध्ये ते उकळायचे आहे। 4 कप पाणी ठेवून ते 1 कप शिल्लक राहेपर्यंत उकळायचे आहे आणि यानंतर हे पाणी गाळून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे। थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्या टेस्ट प्रमाणे अर्धा कप किंवा मग 1 पूर्ण कप असं तुम्ही मध मिक्स करायचं आहे। म्हणजे सममात्रेत तुम्ही जेवढा काढा तयार केलाय तेवढ्या मात्रेमध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये मध ऍड करायचं आहे। आणि मग ज्याला जास्त खोकला असेल त्याला तुम्ही 1-1 तासांनी 1-1 चम्मच देऊ शकता किंवा ज्यांचा थोडासा कमी होतोय त्यांना 2-2 तासांनी तुम्ही तो देऊ शकता। लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना अगदी सुटेबल अशी रेमेडी आहे। आता आपण बघूया की ही कार्य कशी करते। तर सर्वप्रथम आपण बघितलंय की बेहडा, तर बेहडा काय करतो, तर तुमच्या श्वासनलिकेवर जी सूज आलेली असते आणि ही सूजमुळे ती अशी नॅरो झालेली असते आणि त्याच्यामुळे आपल्याला छान मोकळी अशी हवा घेता येत नाही आणि त्यामुळे खोकला येतो। तर ही जी सूज आहे हा बेहडा कमी करतो। ज्येष्ठ मध जे आहे इथल्या कफाला तो पातळ करतो आणि तिसरं कंटेंट जो आहे तो आहे अडुळसा। तर अडुळसा काय करतो की या कफाचं विलयित झालेल्या कफाला तो शरीराच्या बाहेर तर काढतोच, पण त्याचं सगळ्यात महत्त्वाचं एक कार्य आहे तो म्हणजे ब्रॉन्कसला तो डायलेट करतो। म्हणजे जी श्वासनलिका नॅरो झालेली आहे तिला तो अशी डायलेट करतो आणि डायलेट केल्यामुळे आपल्याला शुद्ध हवा किंवा मोकळी हवा आपल्याला घेता येते आणि त्यामुळे मग हा जो खोकला किंवा कफयुक्त खोकला आहे हा कमी होतो। यासोबतच तुम्ही अजून जर सपोज तीळ तेलामध्ये थोडंसं सेंधव टाकून कोमट करायचं, कोमट करून ते छातीला लावायचंय, चोळायचंय आणि कोरड्या कपड्याने किंवा मग मीठ थोडंसं गरम करून एका पुरचुंडीत बांधायचं असं रुमालात कॉटनच्या आणि मग त्यांनी असं शेकायचं आहे। तर हा जो कफ आहे त्याच्यामुळे सुद्धा खूप लवकर तो पातळ होतो आणि शरीराच्या बाहेर काढला जातो। तर तेव्हा बघत राहा अशाच रेमेडींसाठी। नमस्कार।